आमच्या जीवावरती काय उठलात तुम्ही? आम्हाला असा विकास नको. राखणदार हो एक हिरो असा कोकणातला. तर राजकारणात जाणार आहे का प्रसाद तू? कोकणातल्या जलजंगल जमिनीचं राजकारण करणारे नेतृत्व ह्या कोकणाला गरजेचं आहे. मग तुम्ही कॉक्रोच नका बनू, मी म्हणतो तुम्ही राखणदार बना. तरुण आपल्या जमिनी विकून स्लॅबची घरं बांधतायत, फोर व्हीलर गाड्या घेत आहेत, बुलेट घेऊन फिरतात. हे फंडिंग देणारे ते आहेत ज्यांना तुमची निसर्गावरची श्रद्धा नको आहे. समोर एकदम चित्र एकदम भयानक आहे. म्हणजे मी सुद्धा त्या निगेटिव्हिटीमधून गेलो, मी सुद्धा फ्रस्ट्रेट झालो. सोशल मीडियावरती मोठमोठ्या बाता मारता येतात, पण ग्राउंड लेवलला काम करणं फार अवघड असतं. पण आज ह्या गरीब आणि मागासलेल्या लोकांकडे जमिनी घ्यायला दिल्लीवाले काय येतात, तर त्यांचं नवीन ट्रेंड आलाय. पहिले नॉर्थ गोवा विकायचं, आता नॉर्थ ऑफ गोवा, म्हणजे गोव्याच्या उत्तरेकडे. म्हणजे आम्ही शक्तीपीठ जर तिथे आला तर सगळे प्राणी इकडे येणार वेंगुर्ल्या. तो जमिनी सगळ्या विकून टाकतो आणि मग इकडे फॅक्टरी आणतो. म्हणजे मुंबई सारखे आम्ही रोज 9 ते 5 इकडे जॉब करायचं. मग आमचं स्वातंत्र्य काय राहिलं? आज जो काय पाऊस पडणार आहे मिरगाचा, तो आमका एक कोंबो मारून मिरग सेलिब्रेट करू सारखं वाटा गोळ. जे गोव्यामध्ये सुशेगात आरामात आनंदात समाधानात कोकणी माणसासारखे राहणाऱ्या गोयकरांवरती अशी परिस्थिती कोणी आणली? 5 माया म्हणजे पंचमहाभूत आणि 12 अंधार म्हणजे 12 वेशीचे 12 राखणदार, हे जर तुमच्या बरोबर असतील तर तुम्ही तुमचं गाव वाचवू शकतात. नमस्कार, मी भगवान शेळटे आणि आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. आज माझ्यासोबत चर्चेसाठी आहे कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे. यापूर्वी प्रसादसोबत मी अनेकदा चर्चा केली आहे. आता तो एका वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. ती नवी भूमिका काय हे त्याच्याकडून जाणून घेऊयात. प्रसाद नमस्कार. नमस्कार. प्रसाद, राखणदार या कन्सेप्टवरती तू काम करतोय आणि आता पदयात्रा काढतोयस. नेमकी काय भावना आहे मग, नेमका उद्देश काय या यात्रेचा आणि राखणदार नेमका कोण आहे? आपण जी कोकणाची आमच्या जी संस्कृती आहे ही देवरायांमध्ये, नद्यांमध्ये, समुद्रामध्ये, निसर्गाच्या रूपांमध्ये देव बघणारी संस्कृती आहे. आपण ह्या निसर्गाची लेकरं आहोत आणि ह्या निसर्गातूनच आपली निर्मिती झाली आहे अशी आमची सातेरी सांगते. अशी आमची माऊली, अशी आमचे जे काही देव आहेत गाव 12-5तले, हे सगळे या गावराहाटीतलेच देव आहेत. आणि आज ह्या देवांना, ह्या देवांच्या जंगलांना वाचवणारे राखणदार म्हणजे आपणच असायला हवेत. जे ह्या आजच्या तरुण पिढीतले, आज आपल्यासारखी जी लोक आहेत, जी ह्या मातीत वाढली, ह्या मातीने त्यांना जगवलं आणि ह्या मातीमुळे काहीतरी स्वतःची ओळख आम्ही निर्माण करू शकलो, निदान एक चांगलं जीवन जगू शकलो, तिला वाचवणारे राखणदार. अशा पद्धतीने आपण आता ही यात्रा सुरू करतोय. गावागावांमध्ये जाऊन आपण तुम्ही कसे तुमची जलजंगल जमीन आणि संस्कृतीला वाचून निसर्ग वाचवू शकतात असा आम्ही संदेश. फक्त यामागचा उद्देश जमीन आणि निसर्ग वाचवणं एवढाच आहे की अजून काय झालंय की आपण बघतोय की सगळ्यात महत्वाचं म्हणजे संघटित तरुणाची आज कोकणाला खूप गरज आहे, जे मला जाणवायला लागले. गेल्या माझ्या 5-6 वर्षाच्या प्रवासामध्ये सोशल मीडियावरती अनेक माणसं मिळत गेली, पण आपण बघतोय की सोशल मीडियावरचं फेम, प्रसिद्धी म्हणजे काही काम नाही. ह्या पलीकडे जाऊन ग्राउंडला काही शेतकऱ्यांना, तिथल्या ग्राउंडला जी लोक आज आहेत, तरुण असतील, महिला असतील, ज्या गावामध्ये राहतात आहेत, त्यांना आपण कसं कनेक्ट करू शकतो, कारण ते आज खरे कोकणात काही ना काही करण्याचा प्रयत्न करतात. मग अशा लोकांना आपण एकत्रित आणण्यासाठी काहीतरी मुवमेंटची गरज आहे. म्हणजे राखणदार ही मला असं वाटतं की राखणदार हो एक हिरो असा कोकणातलं, ज्या हिरोच्या मागे जे काय आयडॉल समजान आज सगळ्यांनी येण्याची गरज आहे. आणि तो मी नसन, ह्या निसर्गातली रूपा असत. आज आम्ही कोणाक वाचव हवे? आज आमच्या गावाची जंगलं तुटत चाललेली असत. कोणाही येता जमिनी विकत घेता, आमच्या नदीतली कोणाही वाळू काढत असा, कोणाही आता गुंडे काढू चाललेला वाळूतली, JCB घुसवतात. मग आमची काहीच जबाबदारी नाही काय? आणि आमका वेगवेगळ्या तरुणांका भरकटवले गेलेत वेगवेगळ्या विषयांमध्ये. तर त्याच्यामुळे आज जर आमची ही कोकणची माती वाचवायची असेल तर आपल्याला संघटित तरुणाची गरज आहे. आणि म्हणून तरुणांचं संघटन उभा करण्यासाठी ही राखणदार पदयात्रा आपण उभी करतो. तरुणांचं संघटन उभं करतोय. राजकारणात जाणार आहे का प्रसाद तू? राजकारण खरं तर आपण राजकारणाला खूप वाईट इंटेन्शन राजकारण आहे का तुझं? तुझा प्रश्न बरोबर आहे, पण राजकारण वाईट आहे या अर्थाने मी कधी ते घेतलेलं नाहीये. राजकारण आज आपण बघतोय की आज कोकणामध्ये काहीही आपण प्रकल्प आला तर आपण विरोध करतो आणि आपण दाद कोणाकडे मागायला जातो? कोकणातल्या निवडून दिलेल्या लोकांकडे. आज आपल्या कोकणाच्या एन्व्हायरमेंटचं पॉलिटिक्स किंवा कोकणातल्या जलजंगल जमिनीचं राजकारण करणारे नेतृत्व ह्या कोकणाला गरजेचं आहे. आणि ते नेतृत्व मला असं वाटतं ह्या अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमधून जर उभं राहणार असेल, ते कोणाचंही असू शकतं, ते नेतृत्व जर उभं राहणार असेल
तर मला असं वाटतं की या संघटनांचा खऱ्या अर्थानं मी म्हणतो की अशा संघटना तयार व्हायला पाहिजेत कोकणामध्ये, ज्या एक चांगलं नेतृत्व उभं करू शकतील, ज्या लोकांना एक व्हिजनरी, म्हणजे आज कोकणाचा विकास म्हटल्यानंतर जे काही प्रकल्प येतात आहेत, आज सिंधुदुर्गामध्ये म्हणे 7 अणुऊर्जा प्रकल्पांची घोषणा झालेली आहे. आम्ही कोणाला निवडून दिले आणि ते काय आणतात आमच्यासाठी? त्यांनी जर आपल्याला व्हिजनरी जर विकास ज्या संकल्पना आहेत त्या त्यांना समजावून सांगण्याची गरज आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या म्हणजे अगदी या कोकण भूमीने एवढी मोठमोठी माणसं दिली होती, ज्यांनी एवढी व्हिजनरी कामं केलेली आहेत, पण आज त्या कोकणाची अवस्था काय होत चालली आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोकणाचं अस्तित्व टिकवण्यासाठी कोकणाला घेऊन राजकारण करण्याची गरज आहेच. आता राखणदार जे तयार होतील ते भविष्य ठरवतील कोकणचं, मग बघू आपण कोण मग प्रस्थापितांना एक अल्टरनेटिव्ह तयार होणार असं वाटतंय त्यातनं प्रस्थापितांना अल्टरनेटिव्ह तयार व्हायला पाहिजे. व्हायला पाहिजे. प्रस्थापितांना अल्टरनेटिव्ह तयार व्हायलाच पाहिजे, कारण हे अल्टरनेटिव्ह हे कोकणाचे भविष्य आहे असं मला वाटतं. आपण बघतोय जग आज देशात कॉक्रोच जनता पार्टी हा जो विषय आहे, मग तुम्ही कॉक्रोच नका बनू, मी म्हणतो तुम्ही राखणदार बना. आणि निदान कोकणातल्या तरुणांनी आज स्वतःच्या फ्युचरचा, स्वतःच्या भविष्याचा आणि ह्या मातीच्या भविष्याचा, इथल्या निसर्गाचा विचार करायला हवा. फक्त आपण कोकणाचे जे लोकप्रतिनिधी निवडून देतो आहोत त्यांना तरी आपण काय, आपल्या अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडून ह्याची तरी जर समज आली, म्हणजे या अर्थाने नाही की कोकणात मधल्या राजकारणाला दिशा देण्यासाठी मी म्हणतो की आपल्याला योग्य अशा पद्धतीचे संघटन हे उभं करायला लागणार आहे. नाही, तू आता तरुणांच्या भविष्याबद्दल बोलला, पण आजचे तरुण आपल्या जमिनी विकून स्लॅबची घरं बांधतायत, ते 4 व्हीलर गाड्या घेत आहेत, बुलेट घेऊन फिरतात. अशा तरुणांसोबत तू कसा संवाद साधणार आहेस? म्हणजे खरंच आहे. पूर्वी म्हणजे वाडवडिलांनी त्या जागा जपून ठेवल्या होत्या, म्हणजे तेव्हाची म्हातारी माणसं त्यांनी कोर्ट कचऱ्या केल्या होत्या, एका गुंठ्यासाठी, एका माडाच्या झाडासाठी पण कोर्ट केसेस चालू होत्या. पण आता सहज एकरो जमीन आजची मुलं विकतात आणि स्लॅबचं बंगले बांधतायत आणि 4 व्हीलर घेतात. अशा मुलांच्या मानसिकतेत तू बदल करू शकतो असं वाटतंय तुला? काय ना भगवान, आपल्या आत्ता दिसता ह्या गेल्या 20 वर्षात आपण कोकणात ज्या माणसांका निवडून दिलो, कोकणाचा विकास ज्यांच्या हातात दिलो, त्यांनी घडवलेली पिढी. आपण 20 वर्षात काय केलो? आपल्यासारख्या तरुणांनी 20 वर्षामध्ये काही संघटना उभं करण्याची गरज होती. ही एक स्पेस होती मध्यंतरीच्या काळामध्ये. कोकणामध्ये आपण बघतोय की आपण पुरोगामी विचारांचे जे लोक म्हणतोय त्यांनी बरंच काम केलं, पण मागच्या 20 वर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने कोकणाचा विकास होत होता त्याच्यातून कोकणाचा तरुण बाहेर पडत गेला. आज व्यसनाधीनतेकडे कोकणाचा जो तरुण जातो आहे त्याच्या अँबिशन्स बदलत आहेत. कारण काय, इझी मनी येतोय, शाश्वत पद्धतीने रोजगार नाही येत आहे ना. काहीतरी आपले डंपर घेतला, कुठेतरी एखादा डोंगर लुटला. आता आडाळीमध्ये MIDCच्या नावावरती मायनिंग चालू आहे, दुसरीकडे झारापमध्ये ते इलिगल मायनिंग विकलं जात आहे. तळवण्यासारखे, आजगाव सारखे, शिरोड्यासारखे गाव जे एका काळचे म्हणजे स्वर्ग, आणि ते आज मोठ्या प्रमाणात लुटले जातात. मग ह्या लुटणुकीमध्ये जो इझी मनी आज तरुणांना मिळतो आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर कुठेतरी आज ह्या मुवमेंटमधून म्हणा तर आपण असा प्रयत्न करतो की ह्या तरुणांना फक्त कोकणाचं नाही तर त्यांच्या जगण्याचंही महत्त्व आपल्याला समजून द्यायला लागणार आहे. आणि हे माझ्या एकट्याचं काम नाही आहे. तर मला असं वाटतं की ह्या माझ्या माध्यमातून इतर जे काही आज पर्यावरणावरती, जगण्यावरती काम करणारी जी काही लोक आहेत आणि आपली वडिलोपार्जित जी लोक आहेत, म्हणून आम्ही मुद्दामून माऊलीचे देवस्थानांना टार्गेट केलंय. कारण माऊली किंवा सातेरी म्हणा ही आपली मातृसत्ताक व्यवस्था आहे, ती समजून घेणं गरजेचं आहे. आणि ह्यातून काय आहे की आज आपला तरुण भरकटतोय आणि त्याला भरकटवलं जातंय, तर त्याच्यापासून त्याला जर आपल्याला वेगळं करायचं असेल तर त्याला आपली संस्कृती, आपलं अध्यात्म नीट समजून सांगायला लागणार आहे, नाहीतर तो चुकीच्या दिशेने भरकटण्याची शक्यता जास्त आहे. जसं तुम्हाला नक्कीच नक्कीच. तो अजून एक मुद्दा, आता राखणदारा आणि मला वाटतं देवराया, मला वाटतं हे कुठेतरी एकमेकाला लिंक करतायत. पण बऱ्याच देवराया तोडले जातात, बऱ्याच म्हणजे काही बाहेरच्या लोकांनी त्या जमिनी विकून घेतले, ते JCB लावले आहेत. आता देवराया शिल्लक आहेत आणि हे सगळं आता राखणदार म्हणतोय. राखणदार आता राहिलाय काय कोकणात? काय झालंय, गेल्या 20 वर्षामध्ये लोकांना निसर्गावरची जी श्रद्धा होती ती हळूहळू लोकांची डिस्कनेक्ट केलंय त्यांना. म्हणजे निसर्गावरची श्रद्धा कमी करून फक्त मोठमोठी देवळं बांधायची आणि त्याच्यामध्ये लोकांमध्ये कॉम्पिटिशन, तुमचा देऊळ मोठा की माझा देऊळ मोठा. आणि ह्या फंडिंग कुठून येत आहे, तर हे फंडिंग देणारे कोण आहेत हे समजून घे. हे फंडिंग देणारे ते आहेत ज्यांना तुमची निसर्गावरची श्रद्धा नको आहे. म्हणजे गावामध्ये जे मोठमोठे आज आपण क्वारी, क्रशर्स किंवा कुठलाही इलिगल व्यवहार असेल, म्हणजे जमीन घेणारा एखादा मोठा मारवाडी, गुजराती, दिल्लीवाला असेल, तोही स्पॉन्सरशिप करतोय.
आणि ह्या स्पॉन्सरशिपमध्ये लोकांना वाटतं आमचं भोळे लोक आहेत कोकणातले, देऊळ मोठं बांधून दिलं म्हणजे वाटतं की आमच्या गावाचं देव मोठं, आपल्या गावाला मोठं केलंय. पण तुला देऊळ मोठं बांधत असताना तुझ्या आजूबाजूचं जंगल तोडलंय, तुझ्या आजूबाजूचं पाणी त्यांनी घेतलंय, हे परत मिळणार नाहीये तुला. आणि त्याच्यातच आपली देवता होत्या, तेच सगळं आपलं अस्तित्व होतं. ते अस्तित्व जर तुम्ही ओरबाडून जर अशा पद्धतीने फक्त देवळं मोठं करून काही होणार नाही. मग ह्याच गोष्टी आपल्याला कुठेतरी आपण चुकलो आहोत, आणि ह्या जर आपण कंटिन्यू केल्या या चुका, तर आपण आपलं हे सगळं अस्तित्व कायमस्वरूपी संपवणार आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज आपल्याला ह्या जी का आपली संस्कृती आहे, मी जसं तू म्हणालास की देवराई ही आपली संस्कृती आहे, तर देवराई टिकवण्यासाठी आधी आपलं अवलंबित्व ह्या निसर्गावरती आहे हे समजून घ्यायला लागणार आहे. की फक्त काय देवराई म्हणून देवराई नका जपू. तुम्हाला ऑक्सिजन मिळतोय त्या देवरातून, तुम्हाला आज तुमच्या घराचं पाणी खायचून येतं. जेवढे कोकणात देवराई असत ते सगळे, म्हणजे डुंगोबाची घे किंवा तुमच्या निगुडे गावातली गावठणकराची राय घे, प्रत्येकाकडनं एक झरो इलेलो असा. त्या झऱ्याच्या पाण्यावरती तर आम्ही जगलो ना आजपर्यंत. आम्ही काय सरकारी पाण्यावरती, आज कोकणामध्ये मला वाटतं 90% लोकांचा आज स्वतःचा पाण्याचा सोर्स आहे, विहिरी आहेत आणि गावाचे स्वतःचे सोर्स आहेत. आम्ही ग्रामपंचायतीवर अवलंबून नसतो पाण्यासाठी किंवा सरकारी व्यवस्थेवरती. हे का आहे? कारण हे देवराया जपल्यात. हे जर लोकांना कळू, आपण जर त्या पद्धतीने जर सांगू शकलो, तर मला असं वाटतं की ते पर्यावरण सुद्धा जपण्याचा प्रयत्न करतील. नक्कीच. आता शुद्ध हवा आणि पाण्याचं बोललाय, म्हणजे आता सिटीत, म्हणजे मेट्रो सिटीमध्ये दिल्ली किंवा अजून मुंबई सारख्या शुद्ध हवा आणि पाणी मिळणं मुश्किल होते. म्हणून अजून तरी कोकणात चांगली परिस्थिती आहे. आता लोक एका विकासाच्या नावाखाली सगळं कुठे ते नाही होते, पण आता बदलण्याची मानसिकतेत लोक असतील असं वाटतंय, बदलतील असं वाटतंय का? ही आता जर नाही बदलले तर मला वाटतं पुन्हा कधीच हे सगळं शक्य नाही होणार. पण तुझ्या त्या प्रयत्नांना यश येईल असं वाटतंय? काय, माझं तर आता तू म्हणशील तर हे माझे शेवटचे प्रयत्न आहेत. आपली ही पिढी आहे, कदाचित हे सगळं बघणारी शेवटची पिढी आहे. पुढच्या 20 वर्षांनी काय होईल काय नाही हे सगळं समोर एकदम चित्र एकदम भयानक आहे. म्हणजे मी सुद्धा त्या निगेटिव्हिटी मधून गेलोय, मी सुद्धा फ्रस्ट्रेट झालोय. इतकी वर्ष कोकणात काम करतोय, पण हे सगळं दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टी ह्या एकदम नकारार्थ आहे. तर त्याच्यामुळे हा एक प्रयत्न आहे, बघूया यातून काय होतंय. पण निदान आपण या कोकणात जन्माला येऊन काहीतरी या मातीसाठी केल्याचं समाधान, आणि माझ्यासारखे जे असा विचार करणारे जे इतर लोक आहेत त्यांना, अशा समविचारी लोकांना सोबत घेऊन निदान आपण एवढं करू शकलो, आणि त्यातून काय रिझल्ट मिळतील काय, कारण समोरच्या शक्ती फार भयानक आहेत. त्या वेगवेगळ्या थराला जाण्याची त्यांची कॅपॅसिटी आहे. आणि असं मला वाटतं की आज जन आंदोलन सुद्धा काय होतंय आपण बघतोय. सोनम वांगचुकला तुरुंगात टाकलंय, आता कॉक्रोच जनता रस्त्यावरती उतरली आहे. ह्या सगळ्या गोष्टी फार भयानक, म्हणजे फक्त गाव लेवलला नाही तर नॅशनल लेवलला पण फार वेगळ्या दिशेने सगळं चाललंय. तर निदान आपण गांधीजींच्या वाटेनं चालूयात आणि ग्राम स्वराज्यासाठी तरी, म्हणजे गावाच्या तरी निदान जगण्यासाठी थोडेफार प्रयत्न करूयात. आपल्याला मोठं तर काम जमणार नाहीये, कारण ते शक्य नाहीये. ते सोशल मीडियावरती मोठमोठ्या बाता मारता येतात, पण ग्राउंड लेवलला काम करणं फार अवघड असतं. त्या प्रसादचं सगळं बरोबर आहे, पण जेव्हा एखादा प्रकल्प येतो तेव्हा इथले लोकल लोक जेव्हा विरोध करतात तेव्हा त्यांना विकास विरोधी म्हटलं जातं. आणि अजून एक मोठा मुद्दा ते घेतात की रोजगाराचा. इथला तरुण मायग्रेट होतोय, कुठेतरी बाहेर जातोय, गावं ओस पडतात असं त्यांचा आरोप आहे. या आरोपाला काय, म्हणजे कोणत्या याने उत्तर देशील तरुणांना पुढे इथे येण्यासाठी? कोकणात रोजगारामुळे मायग्रेट होण्यापेक्षा कोकणात निसर्गाची वाट लावून मायग्रेट होणाऱ्यांची संख्या जास्त आहे. वशिष्ठी नदीच्या खोऱ्यामधली माणसं आज मायग्रेट झाली, कारण लोटे MIDC मुळे वशिष्ठी नावाची कोकणातली एक नदी विष बनली, आणि त्याच्यामुळे त्याच्यातला मासा संपला, त्याच्या आजूबाजूचा मच्छीमार संपला. त्याच्यामुळे खाडी परिसरातला आज मच्छीमारावरती उपासमारीची वेळ आणि त्याला मुंबई गाठायला लागली. कोकणाला निसर्गानं, ह्या देवाने, राखणदारानं, माऊलीने, सातेरीनं सगळं दिलेलं आहे. ते आपण घेऊन सुद्धा एक चांगलं आयुष्य जगू शकतो. पण भरकटवणारी व्यवस्था ही सांगते की तुम्ही जर निसर्गासोबत शाश्वत जीवन जगत असाल तर तुम्ही गरीब आणि मागासलेले. पण आज ह्या गरीब आणि मागासलेल्या लोकांकडे जमिनी घ्यायला दिल्लीवाले काय येतात आमच्या दोडामार्गमध्ये जमीन घ्यायला. आज माझ्या दोडामार्गमध्ये जर विकास नाही आहे ना, तर इंटरनॅशनल एअरपोर्ट बाजूला का आणलं तुम्ही? म्हणजे कुठेतरी तुम्हाला इथल्या रिसोर्सेस ओरबाडायचे, तुम्हाला इथल्या डोंगरांमध्ये रिअल इस्टेट उभे करायचे, म्हणून तुम्ही मग का आले असले ओरिजिन सारखे प्रकल्प? आज आपण बघतोय सिंधुदुर्गातल्या प्रॉपर्टीच्या सेलिंगची ऍडव्हर्टिजमेंट आज म्हापशाच्या बाजारामध्ये लागलेले आहेत, पणजीच्या मार्केटमध्ये लागलेले आहेत, हायवेला लागलेले आहेत, आणि ह्याचे ऍड करणारे सगळे सेलिब्रिटीज आहेत. तिकडे नॉर्थ ऑफ गोवा, आता त्यांचं नवीन ट्रेंड आलाय. पहिले नॉर्थ गोवा विकायचे, आता नॉर्थ ऑफ गोवा, म्हणजे गोव्याच्या उत्तरेकडे, म्हणजे आम्ही. तर अशा पद्धतीने आम्हाला अविकसित म्हणणारे आज मोठे विकासाचे प्रयत्न करताना दिसतात. हा कोणाचा विकास आहे? तर ज्या वेळेस आमची लोक इथे राहत होती,
त्यावेळेस तुम्ही रस्ते नाही घेऊन आलात, पण ज्यावेळेस 50% जमिनी विकलात तेव्हा गावागावात बरोबर रस्ते पोहोचवलात. आज प्लॉट अँड प्लॉट विकला जातोय का? कारण प्रत्येक ठिकाणी यांना रस्ता पोहोचवायचा आणि हा रस्तेचं जाळं निर्माण करायचं, एअरपोर्ट आणायचं, हे कोणासाठी? अरे आमच्या गावातल्या लोकांसाठी जर तुम्ही रोजगार नाही आणू शकलात तर आम्ही आमच्या रोजगारांचे प्रयत्न करतोय ते तरी आम्हाला करू द्या ना. मग आज पर्यटनासारखे काम करणारे अनेक तरुण आहेत, त्यांना नाही कोणी विचारत आहे. अनेक योजना आहेत, या फक्त राजकारणाच्या जवळची माणसं लाटतात आहेत. त्याच्यामुळे आम्ही म्हणतो आम्ही मातीची घरं जपली आहेत, आम्ही आमची शेती जपली आहेत, निदान तेवढं तरी आम्हाला करू द्या. आज आमच्या कोकमाचंच उदाहरण घे, रोजगाराचं सांगतात. यंदा कोकमाला 1200 रुपये रेट होता, तो आता हळूहळू कमी होऊन 600-700 पर्यंत आला, पण चांगला रेट आहे. आज कोकमाला चांगला रेट असताना आज सिंधुदुर्गातल्या माणसांना मला सांग, कोकमा सुकवायची असतील तर एखादा ड्रायर आहे का? तिथे बाबा जाऊन, तिथे गावामध्ये जाऊन मी माझा सोलार ड्रायर वरती मी माझी कोकमा ड्राय करून आणू शकेन. पावसावरती अवलंबून राहून आम्हाला हे सगळं करायला लागतंय. आला पाऊस किती कोकमा उचला सुकवा हे सगळं करून लोकांनी एवढं मोठं कोकमासारखं सोनं या मातीमध्ये पिकतं, लाल मातीमध्ये, आणि तुम्ही आम्हाला सांगता विकास नाही म्हणून. आज ज्या ठिकाणी आपण बसलो ह्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये काय नाही मला सांग. भात शेती होते, नारळ होतो, सुपारी होतं, सगळं होत होतं, पण आज गवेरेड्यांचा त्रास वाढलाय. लोकांना वाटतं गवेरेडे आले, गवेरेड्यांना हाकला, फॉरेस्टवाले आणि लोकांची भांडणं, पण ह्याच्या मुळाशी कोण आहे? ओंकार हत्ती आज आमच्या दारापुढे आला, ह्याच्या मुळाशी कोण आहे? जंगल तोडले. हा, कारण आज ओंकार हत्तीला मोपा आणि इथे बांद्यापर्यंत येण्याची वेळ त्याच्यावरती आली, कारण त्या तिलारीमध्ये काय प्रोजेक्ट आहेत ते जाऊन बघा. 25-25 क्रशर आहेत, अगदी त्या तळेखोल विरडीपासून ते आपल्या ह्याच्यापर्यंत सोनुर्लीपर्यंत किती क्रशर आहेत. त्या परिसरामध्ये जो आपण वाईल्ड लाईफ कॉरिडॉर म्हणतो, त्या सगळ्या वाईल्ड लाईफ कॉरिडॉर मधून आज शक्तीपीठासारखे हायवे मंजूर करतात आहेत. मग आमचं जीणं मुश्किल होणार आहे. आज जर शक्तीपीठ फक्त आहे का दोडामार्गचा प्रश्न नाहीये, शक्तीपीठ जर तिथे आला तर सगळ्या प्राणी इकडे येणार वेंगुर्ल्यात. आज आपल्याला हा परिणाम याचे फार भयानक होणार आहेत. उद्या इथे माणूस म्हणजे काय, तुम्ही कोणीच इथे काहीच करू नका, तुम्ही रोजगार आणा म्हणून सांगणार, म्हणजे नैसर्गिक जीवन संपवा, शेती करू नका, नारळ लावू नका, काहीच करू नका, सगळी तुमची शेती बिती आम्ही संपवून टाकतो, जमिनी सगळ्या विकून टाकतो आणि मग इकडे फॅक्टरी आणतो. म्हणजे मुंबई सारखे आम्ही रोज 9 ते 5 इकडे जॉब करायचा, मग आमचं स्वातंत्र्य काय राहिलं? आमचा सुशेगतपणा कुठे गेला ना? आम्ही इकडे, आम्हाला सुशेगतपणा पाहिजे, आम्हाला आमचा टाइम हा मस्त एन्जॉय करता आला पाहिजे कोकणातल्या माणसाला. आज जो काय पाऊस पडणार आहे मिरगाचा, तो आमको एक कोंबो मारून मिरग सेलिब्रेट करू सारखं वाटा गोयो नाही करू शकत ना. आज मुंबई पुण्यातली लोक ती इकडेच येतात ना फिरायला, मजा मारायला. ते आम्ही जगतोय ना, रोज मजा मारतोय ना, मारू द्या ना. आमच्या जीवावरती काय उठलात तुम्ही? आम्हाला असा विकास नको, आम्हाला म्हणून राखणदार बनायचं या मातीचं आणि आमच्या पुढच्या पिढ्यांसाठी हे असं सुशेगात जीवन आम्हाला टिकवायचं. नक्की तो रोजगाराचा मुद्दा प्रसाद हे केलात. आता जेव्हा बघतो तेव्हा बिहारी, युपी, राजस्थानी वगैरे सगळे इथे येऊन धंदे करतात, तिथली मुलं इथे मस्त करतात. म्हणजे रोजगाराच्या नावाने इथे येऊन रोजगार. ह्या गावात आईस्प्रेड विकूक एक बिहारी माणूस येतात. हा, जैतिराच्या जत्रेत कितीतरी बाहेरची लोक येऊन धंदो करी होती. करू दे ना, त्यांना माका मान्य आहे, ते करतात पोटा पाण्यासाठी. मग आमच्याकडे संधी आहे तर करायचं लोकांनी. नाहीतर मी काय म्हणते, नाहीच करा ना, पण निसर्ग तोडू नका बाबा. आमची अशी अपेक्षा नाही की प्रत्येकाने खूप पैसे कमवावे, पण ज्या समाधानात आनंद मानणारा कोकणी माणूस जर ह्या मातीतून जर कायमस्वरूपी संपलो तर कशा घावी ही रेस आणि स्पर्धा? आमका नाही कोणाबरोबर धावाचा, आमचे कॉम्पिटिटर्स कोणच नाही जगात, कारण आमच्याकडे जे आहे ते आमच्याकडे आहे आणि आम्हाला ते अनुभव द्या ना. आम्हाला कोणासोबत स्पर्धा नाही करायची आहे. नक्कीच स्पर्धेचं बोललाय तू, आणि आता तुझ्या बोलण्यात गोव्याचा उल्लेख आलाय. गोवा आता बऱ्यापैकी आंदोलन उभी राहत आहेत, तिथे मोठे रिअल इस्टेट प्रोजेक्ट येतात आणि मला वाटतं एक दिल्ली लॉबी सारखे दिल्लीमध्ये त्याच्या जाहिराती होत आहेत. सेम परिस्थिती आता कोकणात येईल असं वाटतंय का तुला? मी 2 दिवसापूर्वीच गोव्याच्या कारापूर गावात गेलेलो. लोधाचा 150 एकरमध्ये मोठा प्रोजेक्ट होता. ती माणसं गेल्या 70 दिवसांपासून शांतादुर्गा मंदिराच्या समोर बसून आंदोलन करतात आहेत आणि आज त्यांच्यावरती त्यांचं घरदार सोडून आंदोलन करण्याची वेळ आली. हे सुशेगात गोयकार होते, जे गोव्यामध्ये सुशेगात आरामात आनंदात समाधानात कोकणी माणसासारखे राहणाऱ्या गोयकारांवरती अशी परिस्थिती कोणी आणली? म्हणजे आता हे असे आंदोलन जे होतात आहेत ह्याचं कारण जमिनी विक्री मोठ्या प्रमाणावरती वाढत चाललेली आहे आणि आपल्या तरुणांना इझी मनीमध्ये भरकटवलं जात आहे. फक्त तरुणांना व्यसनमुक्ती करून उपयोग नाहीये, त्यांना जो इझी मनी मिळतो त्याचं काय आहे? त्या इझी मनीमुळेच तर व्यसनाधीनता वाढली ना. आधी आपण करत होतो का? 20 वर्षापूर्वी आपण 20 वर्षाचे असताना आपल्याला इझी मनी मिळत तरी होता का? आपल्याकडे आयफोन होता का? आपल्या खिशात पैसे होते का? आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढून कधीतरी काहीतरी एखादा बाळकृष्ण कोल्ड्रिंक मध्ये जाऊन आईस्क्रीम खाणारे आम्ही. आज पोरांकडे 5-5 हजार रुपये इले खैसून हे दलालीचे इलेले असत. हे काहीतरी डंपर, अरे ह्याचो डंपर घेतलो, वाळू वाढली, अमुक केला तमुक केला, ह्या सगळ्या निसर्गाच्या ओरभाडण्यामुळे येलेलो पैसो कधी टिकाचो नाही, लक्षात ठेव.
आणि ह्या पैशामुळे तुमका व्यसनात लागतली आणि ह्या पैशामुळे तुमका डायबिटीसच होतो आणि कॅन्सरच होतो आणि ह्या सगळ्यामुळेच कोकणाची आज अवस्था म्हणजे अशी की तरुणांच्या आत्महत्येचं प्रमाण तुमच्या चॅनलवरूनच कितीतरी वेळा मी ही बातमी ऐकलेली आहे की काय पद्धतीने आपण तरुणांना घडवतो आहोत. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रोसेसमधून आपल्याला गोव्याकडून शिकण्याची गरज आहे की ह्या गोव्यात आज ज्या पद्धतीने विकासामुळे भकास झालाय, नॉर्थ गोवा विकून टाकलेला आहे. आता नॉर्थ गोव्यानंतर त्यांचं नेक्स्ट टार्गेट आहे साऊथ सिंधुदुर्ग, म्हणजे आपला दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवणचा सगळा परिसर आज यांचा टार्गेटेड रिजन आहे. आणि उरलेले प्रकल्प टाकायचे वरती देवगडच्या पुढे, देवगडच्या खाली रेड कॅटेगरी प्रोजेक्ट आणायचे नाही, रिअल इस्टेट, म्हणजे इथे जमीन घेणाऱ्या लोकांना शुद्ध हवा मिळायला पाहिजे. दोडामार्गात मस्तपैकी बसून लोकांना हे दिसलं पाहिजे, माउंटन व्ह्यू दिसला पाहिजे, पाऊस मान्सून दिसला पाहिजे. त्यांच्या नाकात धूर जाता का म्हणे, म्हणून प्रकल्प सगळे राजापूरला आणि देवगडला पाठवायचे. म्हणून हे सांगतो का जेवढं हॅझार्डस रेड कॅटेगरी प्रोजेक्ट आहे तेवढं रिअल इस्टेट आहे. कारण आम्हाला सुद्धा आमच्या जमिनी वाचायला आज रस्त्यावरती येण्याची गरज लागणार आहे आणि हे सुरू झालेलं आहे. याची आपल्याला कुठेतरी कल्पना आता आलेली आहे. नक्कीच सगळ्या चर्चा झाल्या. आता एक तुझ्या यात्रेकडे येऊया. राखणदार यात्रेचं सुरुवात कणकुंभी करायचं कारण काय, ते मला वाटतं सुनुर्ली पर्यंत जाणार आहे. यामागचं कारण काय नेमकं आणि कसा तो रूट सगळा असणार आहे? ओके, राखणदार यात्रा ही संपूर्ण कोकणातून जाणार आहे. तर अगदी पुढे मुंबईपर्यंत पण आपला जायचा प्लॅन आहे. तर त्याची मुळात सुरुवात आम्ही ठरवलं की ह्या कोकणी संस्कृतीचे मूळ आहे ते नदीचं मूळ आहे. म्हणजे ही संस्कृती मुळात ही दऱ्याखोऱ्यांमध्ये तयार झाली, निर्माण झाली आणि ती पुढे समुद्रापर्यंत अशी पसरत गेली. हा सह्याद्री आणि हा समुद्र, आणि ह्या ठिकाणी राज्य निर्माण होण्याच्या आधी सुद्धा हे आमचे लोक ज्यांनी गाव रहाटी संस्कृती उभी केलेली होती. त्यानंतर देश स्वतंत्र झाला असेल, राज्य निर्माण झाली, पण आजही या आमच्या कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती कोकणी संस्कृती आहे आणि ती लोक ती जपतात आहेत. तर त्याच्यामुळे माऊलीचं मंदिर, ही आमची जी माऊली आहे आज जे आमच्या गावागावांमध्ये आहे, तिचं एक मंदिर आहे कणकुंभी या गावामध्ये. कणकुंभी हे गाव हे जॉग्राफिकली फार महत्वाचं गाव आहे, भौगोलिक दृष्ट्या सुद्धा, कारण तिथे मलप्रभा आणि म्हादई या दोन नद्यांचे उगम झालेले आहेत. आणि त्या माऊली मंदिराच्या जिथे तिथे एक तळी आहे जिथून मलप्रभेचा उगम झाला, तिथून आपण प्रवास करत आपण पुढे गोव्यामध्ये येणार आहोत. आणि हा पूर्ण आपला जो म्हणजे वाईल्ड लाईफ एरिया आहे सगळा, हा सुद्धा आपल्यासारखाच कोकणासारखाच आहे. त्याला लागून म्हणजे ही म्हादई, म्हणजे याचा महाराष्ट्राशी संबंध काय तो सांगतो. कारण ही जी नदी आहे ही मलप्रभाच्या मलप्रभेच्या खोऱ्यातून वाहणारी आणि त्याच्यानंतर म्हादईच्या खोऱ्यातून वाहणारी जी नदी आहे ही खाली आपल्या विरडी गावात उतरते, वाळवंटी नदी पुढे जाते, ती म्हादई नदीला जाऊन मिळते. अशा पद्धतीने महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकाच्या सीमेवरचा हा सगळा प्रदेश आहे. एका बाजूला तिराळी नदी आहे म्हणजे कणकुंभीच्या एका बाजूला. तर आपण मुद्दामून असा भाग निवडलाय जो आपल्या कोकणासारखाच निसर्गाने समृद्ध आणि त्या भागाबरोबर आपलं जगणं जे आहे ते मिळतं जुळतं. तर तिथून आपण खाली उतरून कोकण आणि मग गोवा, सिंधुदुर्ग असे चालत दोडामार्ग करून बांद्याला येणार आहोत. बरीचशी आतली गावं आहेत ती आपण कव्हर करतोय आणि लोकांना आवाहन केलंय की तुम्ही सुद्धा तुमच्या गावांमध्ये जॉईन व्हा आणि या अशा पद्धतीने आपण एक प्रकारे एक चळवळ उभी करण्याचा प्रयत्न करतो. नक्कीच. तर आता शेवटचा प्रश्न, कोकण जपले आपल्या अगोदरच्या पिढीने, आपल्या वाडवडिलांनी, तेच आत्ताच्या तरुणांना जपण्याची गरज आहे आणि मेन टार्गेट इथला तरुण असला पाहिजे. त्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी आहे तसं कोकण आपण ठेवलं पाहिजे. या तरुणांना काय आवाहन करशील? तरुणांका एकच सांगेन बाबा, आपण खूप लकी असो, आपण खूप नशीबवान असो की अशा भूमीत आमचा जन्म झालो. आज ह्या देशात कोकणासारख्या नंदनवन पुन्हा निर्माण व्हायचा नाही, तर त्या जपण्याची जबाबदारी आपल्यावरती असा. आपलं आज वैयक्तिक आयुष्य, सामाजिक आयुष्य आणि आपलं गाव आणि आपलं जिल्हो आणि आपलं देश जर मोठं करूचो असतात तर त्याची सुरुवात आपल्या ह्या मातीपासून करूची गरज आहे. आपल्या प्रत्येक गावागावात 12-5ची देवस्थानं असत आणि ही देवस्थानं अशी तशी नाहीत, ही सगळी निसर्गातली ताकद असत. 5 माया म्हणजे पंचमहाभूत आणि 12 अंधार म्हणजे 12 विशीचे 12 राखणदार, हे जर तुमच्या बरोबर असतील तर तुम्ही तुमचं गाव वाचवू शकतात. त्याच्यामुळे आज ही राखणदाराची ताकद घेऊन आपल्या संपूर्ण कोकणात फिरायचा असा. गावाची मोठेपणा आज आपण मारतो, माझं गाव असो, माझं गाव तसो, आय लव्ह असा एक ट्रेंड दिलेलो, आय लव्ह सांगेली आणि काय आय लव्ह निगुडे, सगळं छान आहे. पण ह्या ज्या गावावरती तुम्ही प्रेम दाखवतात त्या प्रेम खोटा असता कामा नये. त्या प्रेम जर खरा जाणार तर हल्ली एकही इंच जमीन बाहेरच्या माणसात
विकायची नाही अशी शपथ प्रत्येकाने घेऊ होई. पहिली झाडापेडा तशीच रवतली, पहिल्या नळीचा पाणी सुद्धा तितक्याच निळाशार आणि इथल्या समुद्र सुद्धा तितकोच छान रवतलो, त्याचं मासं सुद्धा आमचं रवतलो. अशा पद्धतीने जर आमचं गाव आम्ही टिकवू शकलो तर खऱ्या अर्थान या गावावरचा प्रेम तुम्ही दाखवू शकतात. नाहीतर मी म्हणान की फक्त लोकांका दाखवचा आणि काय नाही, तर त्याच्यामुळे ह्या राखणदार बनान आपल्या ह्या सगळ्या वाचवचा असा, तर त्यात तुम्ही आमच्या सगळ्यांची साथ द्या. नक्कीच प्रसादने जे काय कार्य योजले आहे राखणदार यात्रेच्या माध्यमातून कोकणचं रक्षण करण्याचं त्याला यश येवो. प्रसाद तुला शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.